उन्हाळा सुरू झाला की उष्णतेच्या विकारांचा सुद्धा खूप त्रास व्हायला लागतो. अशा वेळी शरीराला गारवा देणाऱ्या पदार्थांचं जास्तीत जास्त सेवन करायला हवं. आज मी तुम्हाला पराठ्याची अशी एक रेसिपी दाखवणार आहे, जी चवीलाही खूप मस्त लागते आणि शरीराला गारवा देणारी आहे. तर हा आहे कोथिंबीरचा पराठा. चवीला खरंच खूप मस्त लागतो. बनवणे अगदी सोपी आहे. नक्की ट्राय करून बघा. तर यासाठी मी 1 किलो कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यानंतर कोथिंबीर अशा पद्धतीने तोडून घ्यायची. तोडत असताना कोथिंबीरचे सर्व देठ फेकून द्यायचे नाही. जे मऊ देठ असतील ना, ते आपल्याला वापरायचे आहे आणि जो वरचा कडक भाग आहे तोच फेकायचा आहे. कोथिंबीर तोडून झाल्यानंतर चिरून घ्यायची आहे. तर अगदी बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची. मी जास्त प्रमाणात कोथिंबीरचे पराठे बनवते आहे म्हणून मी 1 किलो कोथिंबीर घेतलेली आहे. पण तुम्ही कमी प्रमाणात बनवणार असाल तर यापेक्षा कमी कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी जवळपास 1 कप एवढे भाजलेले आणि सोललेले शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मिक्सरला फिरवत असताना खूप जाडसर ठेवायचे नाही किंवा अगदी बारीकसुद्धा वाटायचं नाही. भुरभुरीत असं कूट तयार करायचं. आता मिक्सरमध्ये मी आलं घेतलेलं आहे अर्धा इंच. 1 चमचा जिरे घालायचं आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या घालायचा. याचं वाटण तयार करून घ्यायचं. पराठा बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ मळायचं आहे. त्यासाठी मी इथे जवळपास 3 ते 4 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. ओवा हातावर चोळून घालायचा. तुम्हाला आवडत असेल तर कसुरी मेथी सुद्धा थोडी हातावर चोळून घालू शकता. तीळ घालते आहे, ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही चालतील. आणि जर आवडत असेल ना तर सोप थोडी कुटून घातली तरीही छान लागते. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालूया आणि मऊसूत असा डो तयार करायचा आहे. पराठे बनवत असताना तुम्ही जर यामध्ये उकडलेला बटाटा आणि थोडं दही घालाल ना तर पराठ्यांची जी पारी असते ना ती खूप मऊसूद होते आणि पराठे खूप काळपर्यंत मऊसूद राहतात. पण मी इथे घातलेलं नाही, तुम्ही घालू शकता. झाकून काही वेळासाठी बाजूला ठेवूया. आता इथे मी थोडी मोठ्या आकाराची कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण ही कोथिंबीर सुरुवातीला परतून घेऊया. कोथिंबीरचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी फोडणीमध्ये न परतता सुरुवातीलाच परतून घेते आहे. पण तुम्ही जर पराठे अगदी कमी प्रमाणात बनवणार असाल, कोथिंबीरचं प्रमाण कमी असेल, तर सुरुवातीला फोडणी करून घ्यायची आणि नंतर यामध्ये तुम्ही कोथिंबीर परतून घेतली तरीही चालणार आहे. तर सुरुवातीला मी कोथिंबीर परतून घेतलेली आहे. यावर झाकण ठेवते आहे. 5-1 मिनिटासाठी अगदी मंद आचेवर कोथिंबीर शिजवून घेऊया. कारण आपण यामध्ये कोथिंबीरचे देठ घातलेले आहे. ते शिजायला थोडा वेळ लागतो. म्हणून आपल्याला व्यवस्थित देठ शिजेपर्यंत झाकून याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे मी बाजूला ठेवते आहे. दुसरी एक मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण फोडणी तयार करूया. यासाठी 2 ते चमचे तेल गरम करायचं. यामध्ये जिरे घालायचं आहे, सोप घालायची आणि सोबतच मी इथे जे लसूण आलंच आपण पेस्ट तयार केलेली होती ती परतते आहे. सोबतच कसुरी मेथी घालते आहे, अशी हातावर चोळून घालायची. लाल तिखट 2 चमचे घातलेला आहे. अर्धा चमचा हळद, धनेपूड घालायचं आहे 1 मोठा चमचा. हे सर्व मंद आचेवर परतून झालं की यामध्ये मी किचन किंग मसाला घालते आहे 1 मोठा चमचा. तुम्हाला किचन किंग मसाला नसेल घालायचा स्किप करू शकता आणि 1 मोठी वाटी भरून किसलेलं सुकं खोबरं घालते आहे आणि शेंगदाण्याचं जे कूट होतं ना ते घालते आहे. हे सर्व आपण परतून घेऊया. अगदी मंद आचेवर सुगंध येईपर्यंत हे सर्व परतायचं आणि नंतर जी कोथिंबीर आपण परतून घेतलेली होती ती कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आणि लक्षात ठेवायचं कोथिंबीर जर तुम्ही कढईमध्ये परतत असाल किंवा तुम्ही मसाल्यामध्ये परतत असाल तर जोवर कोथिंबीर पूर्णपणे कोरडी होऊन जात नाही तोवर परतायची आहे. हे सारण आपल्याला खूप जास्त ओलसर नको आहे. कोथिंबीर जर खूप ओलसर राहिली ना तर सारण चवीला कडवट लागतं. कारण बरेच जणांना इथे प्रश्न नक्कीच पडला असेल की कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरल्यामुळे सारण चवीला कडवट लागू शकतं. तर तुम्ही कोथिंबीरला व्यवस्थित परतलं नाही ना तरच हे सारण कडवट लागू शकतं, नाहीतर हे सारण चवीला खूप छान लागतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सारण आता पसरवून गार करायला मी बाजूला ठेवलेलं आहे. जे गव्हाचं पीठ आपण मळून ठेवलेलं होतं त्यावर 1 चमचा तेल घालायचं आणि परत एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं. तर तुम्ही इथे टेक्स्चर बघू शकता अगदी मऊसूद असं गव्हाचं पीठ मी मळलेलं आहे. तुम्ही हे पीठ जेवढं मऊसूद मळाल ना तेवढेच पराठे मऊसूद होतात आणि जास्त काळपर्यंत मऊ राहतात, वातळ होत नाही. आता छोट्या-छोट्या गोळ्या मी इथे तयार करून घेतलेले आहे. याचे आपण पराठे तयार करूया. यासाठी पोळपाटावर थोडं कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि जशी आपण पोळी लाटतो ना, तशी पोळी लाटून घ्यायची. तर सुरुवातीला मी खूप जास्त पातळ लाटणार नाही आहे. थोडी जाड ठेवलेली आहे आणि नंतर यामध्ये त्रिकोणी आकारामध्ये मी सारण पसरवून घेते आहे. या पराठ्यामध्ये सारण भरपूर भरायचं, चवीला पराठा छान लागतो. तर आता अशा पद्धतीने फोल्ड करायचं जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते आहे.
तुम्हाला जर गोलाकारमध्ये हा पराठा बनवायचा असेल तर तसंही तुम्ही बनवू शकता. परत कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि हा पराठा आता लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना जे कॉर्नर्स आहे त्या दिशेने लाटणं फिरवायचं आणि मध्ये-मध्ये असं मध्यभागी सुद्धा पसरवून घ्यायचं. म्हणजे सारण जे आहे ना, ते कोपऱ्या-कोपऱ्यामध्ये व्यवस्थित पसरलं जातं. अगदी पातळ असा पराठा लाटून घ्यायचा. तर इथे मी सुरुवातीलाच 3 ते 4 पराठे बनवून तयार करून घेतलेले होते. तर आता पराठा शेकण्यासाठी मी इथे कास्ट आयर्नचा तवा वापरते आहे. हा तवा तुम्ही डोसा बनवण्यासाठी, पोळ्या बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता आणि तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेल. तवा गरम होते आहे तोवर एक चटणी तयार करूया. तर यासाठी मी चण्याची जी डाळ असते ना, ती जाडसर भरडून गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. तुम्ही रात्रभर चणा डाळ भिजत घालू शकता. वर आलेलं पाणी फेकून दिलेलं आहे आणि मिक्सरला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचं. बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. सुकलेल्या मिरच्या 2 ते 3 घालायच्या. हे सर्व नीट परतून घ्यायचं. आता यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा. कांदा घालणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालणार आहे. कांदा हलकासा परतायचा, खूप लालसर तांबूस होऊ द्यायचा नाही. यामध्ये कढीपत्ता घालायचा, लसूण, आलं आणि जिरे याची पेस्ट घालायची. अर्धा चमचा हळद घालायची, ही सुद्धा परतून घ्यायची. आणि आता यामध्ये तयार केलेली पेस्ट घालायची आहे. तर ही पेस्ट आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही आहे. फक्त एकदा मिसळून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. तर गॅस मी अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे आणि हे सर्व फोडणी जी आहे ना, ही या चटणीबरोबर मिसळून घेते आहे. म्हणजे पेस्ट बरोबर मिसळून घेते आहे आणि गॅस बंद केलेला आहे. ही जास्त वेळ शिजवायची नसते. विदर्भातील ही पारंपरिक चटणीची रेसिपी आहे, जी सणासुदीला पात्रावर वाढण्यासाठी बनवल्या जाते आणि पराठ्याबरोबर ही चटणी खूप मस्त लागते. यामध्ये 2 ते 3 चमचे साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मिसळून घ्यायचं. गॅस बंदच आहे. दही घातल्यानंतर सुद्धा गॅस सुरू करायचा नाही. सर्व नीट मिसळून घ्यायचं आहे आणि गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे. तर इथे ही अगदी 5-1 मिनिटामध्ये तयार होणारी मस्त चटपटीत अशी चना डाळ आणि दह्याची चटणी तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला गारवा देणारी ही चटणी चवीलाही खूप मस्त लागते. कुठल्याही पराठ्याबरोबर किंवा नाश्त्याबरोबर खायला तुम्ही बनवू शकता. नक्की ट्राय करा. तर आता तवा इकडे गरम झालेला आहे. तव्याला मी तेल लावून घेतलेलं होतं किंवा तुम्ही तूप, बटर कशाचाही वापर करू शकता. आता हा पराठा आपण दोन्ही बाजूनी छान डाग पडेपर्यंत शेकून घेऊया आणि पराठा शेकण्यासाठी तुम्ही बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. सध्या उन्हाळा सुरू असल्यामुळे गाईच्या तुपाचा वापर करा. त्यामुळे शरीराला गारवाही मिळतो आणि उष्णतेचा जो दाह असतो ना, तोही कमी होतो आणि ॲसिडिटीचा त्रास जो उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात होतो, त्यामध्ये सुद्धा बऱ्या प्रमाणामध्ये आराम मिळतो. जसा हा पराठा शरीराला गारवा देणारा आहे, शरीरातली उष्णता कमी करणारा आहे, तसंच आपण याबरोबर जी चटणी बनवलेली आहे ना, ती दह्याची चटणी आहे. तर हे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे, खास करून उन्हाळ्यासाठी. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो, ॲसिडिटीचा खूप जास्त त्रास होतो, त्यांनी हा पराठा उन्हाळ्यामध्ये रोज जरी नाश्त्याला खाल्ला ना, तरी त्यांना खावासा वाटेल, एवढा चविष्ट हा पराठा लागतो. आणि आपण जी दह्याची चटणी बनवलेली आहे ना, त्या चटपटीत चटणीबरोबर हा पराठा खरंच खूप मस्त लागतो. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, सकाळच्या नाश्त्याला जर तुम्हाला वेगवेगळ्या चवीचे पराठे खायला जास्त आवडत असतील, तर अशाच इनोव्हेटिव्ह भरपूर पराठ्यांच्या रेसिपी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला मी शेअर केलेल्या आहे. त्या जर तुम्हाला बघायच्या असेल, तर YouTubeवर घरोघरी अन्नपूर्णा या चॅनलला सर्च करा, व्हिजिट करा आणि त्या पराठ्याच्या रेसिपी नक्की बघा. आणि पुढील येणाऱ्या इनोव्हेटिव्ह रेसिपी बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर माझ्या Facebook पेजलाही फॉलो करा, कारण त्या रेसिपीज मी Facebook पेजला सुद्धा अपलोड करत असते. पराठ्याची ही रेसिपी कशी वाटली? कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनःपूर्वक आभार. धन्यवाद.